काय बघताय ग प्रणम्या प्रख्या? पोपट. अरे कसा करतो ग पोपट? वाव. कुणाचा आवाज येतोय? हा कुणाचा होता? कसा करतोय पोपट? आणि पोपटाची चोच कुठल्या रंगाची असते? रेड. पोपट ग्रीन कलरचा पण त्याची चोच रेड. बरोबर. आणि पोपटाला काय खायला आवडतं ग? दाणे. मिरची. बरोबर. छान आहे. खूप छान आहे. आवडला तुला? एक पोपट कसा बसलाय ग? क्या एक पोपट काय जात कशी जाते? व गेले सगळे गेले.